नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2 मधील चॅप्टर नंबर 7 अभ्यासत आहोत. दॅट इज एनर्जी फ्लो इन ॲन इकोसिस्टम. In the previous video, we had seen what is meant by ecosystem and different types of ecosystem. Also, the classification of living organisms according to the mode of nutrition, various trophic levels of the ecosystem, and about food chain and some examples of food chain. In today's video, we will discuss about food web, trophic level, and energy pyramid. Food web, अन्न जाळे. An organism may be the prey for many other organisms. एखादा सजीव हा एकापेक्षा जास्त सजीवांचे भक्षण करत असतो. For example, an insect feeds upon leaves of various plants, but same insect is the prey for different animals like frog, wall lizard, birds, etc. एखादा कीटक हा अनेक प्रकारच्या वनस्पतींची पाने खात असतो. मात्र याच कीटकांचा अन्न म्हणून उपयोग बेडूक, पाल आणि पक्षी हे करत असतात. If this is to be shown in a figure, it will form an intricate web instead of linear food chain. Such an intricate network is called a food web. Generally, food webs are found everywhere in nature. जर हेच एखाद्या आकृतीने दाखवायचे म्हटले तर सरळ रेषेतील अन्न साखळीऐवजी गुंतागुंतीचे अनेक शाखा असलेले जाळे तयार होईल. या जाळ्यालाच निसर्गातील अन्न जाळे म्हणजेच फूड वेब असे म्हणतात. सामान्यपणे अशी अन्नजाळी निसर्गामध्ये सर्वत्र आढळतात. Look at this picture. In this picture, you can see a variety of living organisms. One living organism in this picture is the prey of more than one living organism. This creates a food web for these organisms. या चित्रामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे सजीव दिसत आहेत जे एकापेक्षा जास्त सजीवांचे भक्ष्य आहे. जर हे सजीव अन्न साखळीने दाखवायचे म्हटले तर त्यांची सरळ रेषेतील अन्न साखळी न होता गुंतागुंतीची अनेक शाखा असलेली अन्न साखळी तयार होते आणि अशा गुंतागुंतीच्या अन्न साखळीलाच अन्न जाळे, फूड वेब असे म्हणतात. उदाहरणार्थ गवत. या गवतावर जगणारे दोन प्रकारचे प्राणी या चित्रामध्ये आहेत. एक ससा आणि दुसरे हरिण. तसेच या सशाला खाणारे देखील दोन प्रकारचे प्राणी आहेत. एक कोल्हा आणि वाघ. म्हणजेच या चित्रामध्ये असणारा एक सजीव हा एकापेक्षा जास्त सजीवांचे भक्ष्य आहे. जर हे सर्व सजीव अन्न साखळीमध्ये दाखवायचे म्हटले तर त्यांची सरळ रेषेतील अन्न साखळी न होता गुंतागुंतीची अनेक शाखा असलेली अन्न साखळी तयार होते आणि अशा गुंतागुंतीच्या अन्न साखळीलाच अन्न जाळे असे म्हणतात. Now we will see some questions. Is the number of consumers in a food web fixed? अन्न जाळ्यांमध्ये भक्षकांची संख्या ही निश्चित असते का? The answer is no. The number of consumers in a food web is not fixed. Due to the complex interactions, the consumers to keep on changing in any natural food web. अन्न जाळ्यांमध्ये भक्षकांची संख्या ही निश्चित नसते, कारण अन्न जाळ्यात अनेक गुंतागुंतींच्या क्रिया होत असतात आणि त्यामुळेच भक्षकांची संख्या देखील ही नेहमी बदलत असते. Why are the numbers of tertiary consumers like lion, tigers are always less than those of other consumers? परिसंस्थेत तृतीयक भक्षक जसे वाघ, सिंह यांची संख्या इतर भक्षकांच्या तुलनेत कमी का असते? The consumers on the lower trophic levels should be always more to feed the consumers on the upper trophic level. भक्ष्य हे नेहमीच भक्षकापेक्षा जास्त संख्येने असले पाहिजे
तरच ती परिसंस्था संतुलित राहते. Prey should always be more in numbers than the number of predators. Then only the ecosystem can remain in balance. The apex consumers are therefore always lesser in numbers. तळाच्या पोषण पातळीमध्ये वरच्या पोषण पातळीपेक्षा कमी संख्येने सजीव असतात. त्यामुळेच भक्ष्य हे नेहमी संख्येने भक्षकापेक्षा जास्त असायला पाहिजे आणि तरच परिसंस्थेतील संतुलन कायम राहते. त्यामुळेच वाघ, सिंह या तृतीय भक्षकांची संख्या इतर भक्षकांच्या तुलनेने नेहमीच कमी असते. What will be the effect on an ecosystem if only one type of organism in it forms the food for several different consumers in that ecosystem? जर अनेक भक्षकांचे अन्न एकाच प्रकारचे सजीव असतील तर त्याचा परिसंस्थेवरती काय परिणाम होईल? If only one type of organism in an ecosystem forms the food for several different consumers, then there would be a shortage of the food. As per the principle of survival of the fittest, only those who could grab the food will remain alive. If the food required by many consumers is finished, then the number of consumers will also fall down due to the starvation. All this will result in imbalance of the ecosystem. जर अनेक भक्षकांचे अन्न हे एकाच प्रकारचे सजीव असतील तर त्यामुळे त्या परिसंस्थेमध्ये अन्नाचा तुटवडा निर्माण होईल. जर एकच सजीव अनेक सजीवांचे अन्न असेल तर त्यावर आधारित इतर अनेक सजीवांची उपासमार होईल आणि त्यामुळे संपूर्ण पर्यावरणाचे संतुलन बिघडेल. Why is balance or equilibrium necessary in a food web? अन्नजाळ्यांमध्ये संतुलन असणे का आवश्यक आहे? If there is no equilibrium in a food web, then the interactions within and among the different trophic levels of the ecosystems will not take place. If number of producers are less than the number of consumers, it will result into ड्रॉट-लाईक सिच्युएशन. अन्नजाळ्यांमध्ये संतुलन नसेल तर त्यातील विविध पोषण पातळीमधल्या सजीवांमध्ये योग्य प्रकारे आंतरक्रिया होणार नाहीत. जर उत्पादकापेक्षा भक्षकच जर जास्त झाले तर परिसंस्थेमध्ये दुष्काळ पडू शकतो. If apex consumers like tigers are killed due to the hunting and poaching, the secondary consumers like deer would increase in numbers. Their population will remain uncontrolled, resulting into overgrazing and total destruction of grasslands. Such consequences are very harmful for any ecosystem, and therefore the equilibrium is needed in any food web. जर वाघासारखे सर्वोच्च भक्षक मानवाच्या शिकारीला बळी पडले तर हरणासारख्या द्वितीय भक्षकांचे प्रमाण इतके वाढेल की त्यांना परिसंस्थेतील गवत अपुरे पडेल. गवत संपले तर जमिनीचे वाळवंटीकरण होईल. असे सर्व विनाशकारी परिणाम होऊ नयेत आणि परिसंस्था ही टिकून राहावी यासाठी अन्नजाळ्यांमध्ये संतुलन असणे अतिशय आवश्यक आहे. ट्रॉफिक लेवल, पोषण पातळी. विद्यार्थी मित्रांनो, ही डायग्राम पहा. या डायग्राममध्ये सर्वात खालच्या स्तरावरती प्लांट्स म्हणजेच प्रोड्युसर आहेत आणि त्यांची संख्या ही सर्वात जास्त आहे. प्रोड्युसर्स नंतर हर्बिवोरस, कार्निवोरस आणि ऑम्निवोरस यांची संख्या ही कमी कमी होत गेलेली आहे आणि त्यामुळेच एक पिरॅमिडसारखी डायग्राम तयार झालेली आहे. या पिरॅमिडलाच ट्रॉपिक लेवल असे म्हणतात. या पिरॅमिडमध्ये सर्वात खालच्या लेवलला हे प्रोड्युसर्स आहेत. देन हर्बिवोरस आर ऑन फर्स्ट ट्रॉपिक लेवल, कार्निवोरस आर ऑन सेकंड ट्रॉपिक लेवल and omnivorous are on third trophic levels. Each level in the food chain is called a trophic level. अन्न साखळीतील प्रत्येक पातळीला
पोषण पातळी असे म्हणतात. अ ट्रॉपिक लेवल इज द स्टेप ॲट विच द ऑर्गॅनिझम ऑब्टेन्स इट्स फूड इन द चेन. पोषण पातळी म्हणजे अन्न प्राप्त करण्याचा स्तर. द अमाउंट ऑफ मॅटर अँड एनर्जी ग्रॅज्युअली डिक्रीजेस फ्रॉम प्रोड्युसर्स ॲट लोएस्ट लेवल टू टॉप कन्झ्युमर्स ॲट द हायेस्ट लेवल. अन्न साखळीमध्ये अन्न घटक व ऊर्जेचे प्रमाण हे निम्न स्तरावरील उत्पादकापासून उच्च स्तरावरील भक्षकापर्यंत टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. द एनर्जी पिरॅमिड, ऊर्जेचा मनोरा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मनोरा पाहिला असेल. मनोरा हा खालच्या बाजूस मोठा पसरट असतो, तर वरच्या बाजूला निमुळता होत गेलेला भाग असतो. अगदी त्याचप्रमाणे अन्न साखळीचा देखील मनोरा असतो. लिंडमन in 1942 studied the food chain and energy flow through it. Charles Elton, a British scientist, first proposed the concept of the ecological pyramid in 1927. After his study of the tundra ecosystem of the Bears Islands in England, hence this pyramid is also called the Eltonian pyramid. 1942 मध्ये लिंडमन या शास्त्रज्ञाने अन्न साखळी व त्यातील ऊर्जावहन याचा अभ्यास केला. इकॉलॉजिकल पिरॅमिड ही संकल्पना सर्वप्रथम चार्ल्स एल्टन या ब्रिटिश शास्त्रज्ञाने 1927 मध्ये इंग्लंडमधील बियर बेटांवरील टुंड्रा परिसंस्थेचा अभ्यास करून मांडली आणि यामुळेच या मनोऱ्यास एल्टॉनियन मनोरा असे सुद्धा म्हणतात. There are different levels of energy exchange in the food chain. The initial quantity of energy goes on decreasing at every level of the energy exchange. Similarly, the number of organisms also decreases from the lowest level to the highest level. This pattern of energy exchange in an ecosystem is called a pyramid of energy. अन्न साखळीत अनेक ऊर्जा विनिमय स्तर असतात. ऊर्जा विनिमय स्तर रचनेमध्ये ऊर्जेचे हस्तांतरण होत असताना मूळ ऊर्जा ही कमी कमी होत जाते. तसेच सजीवांची संख्यासुद्धा ही निम्न स्तराकडून उच्च स्तराकडे कमी कमी होत जाते. परिसंस्थेतील ऊर्जेच्या या आकृतिबंधालाच ऊर्जेचा मनोरा असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, ही आकृती पहा. या आकृतीमध्ये फायटोप्लॅन्क्टॉन्स म्हणजेच वनस्पती या प्लवक असताना त्यांच्यामध्ये 10,000 किलोकॅलरी इतकी एनर्जी होती. हीच एनर्जी पुढे ट्रान्सफर झाल्यानंतर म्हणजेच एनर्जीचे एक्सचेंज झाल्यानंतर झूप्लॅन्क्टॉन्स म्हणजेच प्राण्यांमध्ये ती 1,000 किलोकॅलरी इतकी ट्रान्सफर झाली. झूप्लॅन्क्टॉन्सकडून फिशेसकडे एनर्जी एक्सचेंज होत असताना ती 100 किलोकॅलरी इतकी झाली. तर फिशेसकडून ह्युमन्सकडे ही एनर्जी एक्सचेंज होत असताना ती 10 किलोकॅलरी इतकी झाली. म्हणजेच या ठिकाणी ऊर्जेचे हस्तांतरण होत असताना मूळ ऊर्जा ही कमी कमी होत जाते. दॅट मीन्स द इनिशियल क्वांटिटी ऑफ एनर्जी गोज ऑन डिक्रीजिंग ॲट एव्हरी लेवल ऑफ द एनर्जी एक्सचेंज. म्हणजेच ऊर्जेचे हस्तांतरण होत असताना मूळ ऊर्जा ही निम्न स्तराकडून उच्च स्तराकडे कमी कमी होत जाते. अगदी त्याचप्रमाणे सजीवांची संख्यासुद्धा ही निम्न स्तराकडून उच्च स्तराकडे कमी कमी होत जाते. परिसंस्थेतील ऊर्जेच्या या आकृतिबंधालाच ऊर्जेचा मनोरा, एनर्जी पिरॅमिड असे म्हणतात. After the death of apex consumers, their energy becomes available to the decomposers. Fungi and other microorganisms decompose the bodies of the dead animals. They are called decomposers. सर्वोच्च भक्षक मृत पावल्यानंतर त्यांच्या मृत शरीराचे विघटन करणाऱ्या विघटकांना ती ऊर्जा उपलब्ध होते. बुरशी, सूक्ष्मजीव,
हे मृत प्राण्यांच्या निर्जीव शरीराचे विघटन करतात, म्हणून त्यांना विघटक असे म्हणतात. In the process of obtaining food from the remains of organisms, decomposers convert them into simple carbon compounds. These substances, easily mixed with air, water, and soil, from where they are again absorbed by the plants and incorporated into the food chain. मृत अवशेषांपासून अन्न मिळविताना विघटक त्यांचे रूपांतर साध्या कार्बनी पदार्थामध्ये करतात. हे कार्बनी पदार्थ हवा, पाणी आणि माती यांमध्ये सहजतेने मिसळतात आणि तेथून ते घटक पुन्हा वनस्पतींकडून शोषले जातात आणि पुढे ते अन्न साखळीमध्ये संक्रमित होतात. द फ्लो ऑफ एनर्जी इज अ वन वे ट्रान्सपोर्ट. ऊर्जेचा प्रवाह ही एकेरी वाहतूक. द सन is the most important source of energy in any ecosystem. Green plants of the ecosystem store some of the solar energy in the form of food. Before reaching the decomposers, this energy is passed on from one trophic level to the next. कोणत्याही परिसंस्थेत ऊर्जेचा महत्त्वाचा स्रोत म्हणजे सूर्य. परिसंस्थेतील हरित वनस्पती एकूण सौर ऊर्जेपैकी काही ऊर्जा ही अन्नाच्या स्वरूपामध्ये साठवून ठेवतात. विघटकापर्यंत पोहोचण्यापूर्वी ही ऊर्जा एका पोषण पातळीकडून दुसऱ्या पोषण पातळीकडे संक्रमित केली जाते. Decomposers dissipate some amount of energy in the form of heat. However, no part of the energy ever returns to the sun, and hence such passage of energy is referred to as a one-way transport. विघटकांकडून यातील काही ऊर्जा ही उष्णतेच्या स्वरूपात बाहेर टाकली जाते, मात्र यातील कुठलीही ऊर्जा सूर्याकडे परत जात नाही आणि म्हणूनच ऊर्जेचा प्रवाह ही एकेरी वाहतूक आहे असे मानले जाते.